नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, देविका लर्निंग पॉइंट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण भारत देशामध्ये असलेले महाराष्ट्र राज्याचे स्थान बघणार आहोत. सोबतच महाराष्ट्रामध्ये समावेश असलेले प्रशासकीय विभाग आणि महाराष्ट्र राज्याला लागलेल्या राजकीय सीमा बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर चला आपण सुरुवात करूया. भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे 14व्या क्रमांकाचे राज्य आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली आहे. महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई ही भारत देशाची आर्थिक राजधानी आहे. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कुठली आहे तर नागपूर आहे. महाराष्ट्र राज्य हे भारताच्या दक्षिण आणि उत्तर भूमीला जोडणारे विशाल महाराष्ट्र राज्यातील 7 जिल्ह्यांचा अरबी समुद्र किनाऱ्याला सीमा लागली आहे. नंतर बघा, भारतामध्ये एकूण किती घटक राज्य आहेत तर 28 घटक राज्य आहेत. आधी 29 घटक राज्य होती. कलम 370 जम्मू काश्मीर रद्द करण्यात आले आहे, त्याच्यामुळे आता 28 घटक राज्य आहेत. आणि आधी 7 केंद्रशासित प्रदेश तर आता 9 केंद्रशासित प्रदेश आहेत. सोबत लडाख आणि जम्मू काश्मीर या 2 केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती झाली आहे. जम्मू काश्मीर कलम 370 5 ऑगस्ट 2019 रोजी रद्द करण्यात येऊन त्यापासून लडाख आणि जम्मू काश्मीर ही 2 केंद्रशासित प्रदेश निर्माण करण्यात आले आहे. तर हे केव्हा निर्माण करण्यात आले आहेत तर 31 ऑक्टोबर 2019 रोजी निर्माण करण्यात आले आहे. त्यामुळे भारतामध्ये आता 28 घटक राज्ये आणि 9 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर त्यामधला महाराष्ट्र राज्य एक आहे, घटक राज्य आहे. आणि महाराष्ट्राचे स्थान हे भारताच्या पश्चिम भागात अरबी समुद्राला लागून आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असायला हव्यात परीक्षेच्या दृष्टीने. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर चला बघा, या नकाशामध्ये महाराष्ट्र राज्य दिसत आहे आपल्याला ग्रीन कलरमध्ये, पश्चिमेकडे अरबी समुद्राला लागून. तर बघा, आता पुढील नकाशामध्ये आपण बघणार आहोत अमरावती, औरंगाबाद, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे अशा 6 प्रशासकीय विभागांमध्ये महाराष्ट्र राज्यांचे विभाजन झाले आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रशासकीय विभागांचा समावेश होतो तर महाराष्ट्र राज्यामध्ये 6 प्रशासकीय विभागांचा समावेश होतो. कुठले कुठले? अमरावती, औरंगाबाद, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे अशा 6 प्रशासकीय विभागांचा महाराष्ट्र राज्यामध्ये काय आहे समावेश होतो. तर महाराष्ट्र राज्यातील कोकण या प्रशासकीय विभागाला 720 किलोमीटरचा अरबी समुद्र किनारा लाभला आहे. तर कोकण या प्रशासकीय विभागांमध्ये 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. तर जिल्हे बघा, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर शहर या 7 जिल्ह्यांचा समावेश कोकण या प्रशासकीय विभागामध्ये होतो. त्यानंतर पुणे प्रशासकीय विभाग, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यांचा समावेश पुणे या प्रशासकीय विभागामध्ये होतो. पुणे हा प्रशासकीय विभाग बघा आपल्याला ग्रीन कलर. त्यानंतर त्याच्यावरती नाशिक प्रशासकीय विभाग येलो कलर मध्ये बघा. नाशिक, धुळे, जळगाव प्रशासकीय विभागामध्ये झालेला आहे. त्यानंतर बघा ब्लू कलर मध्ये आपल्याला औरंगाबाद विभागामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश. औरंगाबाद, जालना, बीड, विभागामध्ये होतो. औरंगाबाद प्रशासकीय विभागाच्या वरती बघा आपल्याला अमरावती प्रशासकीय विभाग दिसतो. अमरावती प्रशासकीय विभागांमध्ये 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ या 5 जिल्ह्यांचा समावेश अमरावती प्रशासकीय विभागामध्ये झालेला दिसतोय. त्यानंतर बघा नागपूर प्रशासकीय विभाग, तर नागपूरमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि वर्धा या 6 जिल्ह्यांचा समावेश नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये होतो. तर चला या पुढच्या नकाशांमध्ये आपल्याला बघायचं आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकीय सीमा. महाराष्ट्र राज्याच्या राजकीय सीमा जाणून घेताना आपल्याला दिशा माहिती असणं आवश्यक आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण सोबतच वायव्य, ईशान्य, आग्नेय आणि नैऋत्य. तर चला बघा, महाराष्ट्र राज्याच्या गुजरात हे वायव्येकडील राज्य आहे. गुजरातला पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या महाराष्ट्र राज्यातील 4 जिल्ह्यांच्या सीमा.
त्यानंतर बघा महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडे मध्य प्रदेश हे राज्य दिसतंय आपल्याला. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा. त्यानंतर बघा उत्तरेकडे पूर्वेकडे छत्तीसगड, छत्तीसगडला गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सीमा लागते. त्यानंतर बघा आग्नेयेकडे तेलंगणा, तर तेलंगणा या राज्याला गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर या चार जिल्ह्यांच्या सीमा लागल्या. त्यानंतर बघा दक्षिणेकडे कर्नाटक आणि गोवा, आणि कर्नाटक या राज्याला नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यांच्या सीमा लागल्या. तर अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याला सात राज्यांच्या प्रशासकीय सीमा लागलेल्या आहेत, राजकीय सीमा लागलेल्या आहेत. तर बघा वायव्येकडे गुजरात, उत्तरेकडे मध्य प्रदेश, पूर्वेकडे छत्तीसगड, तेलंगणा, आग्नेयेकडे कर्नाटक आणि गोवा, दक्षिणेकडे महाराष्ट्राच्या आग्नेय वायव्य दिशेला दादर आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाच्या सीमा सुद्धा महाराष्ट्र राज्याला लागल्या आहेत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओला बघितला आहे. तर व्हिडिओ आवडला